स्वागत आहे सर्वांचं सारिकाज देशी विदेशी पदार्थामध्ये. तर आज तुम्ही बघणार आहात व्हेज हक्का नूडल्स. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा चायनीज नूडल्सचा पदार्थ आपण आज घरच्या घरी किती सोप्या पद्धतीने बनवता येईल हे बघणार आहोत. त्याचबरोबर हे हक्का नूडल्स इतके चविष्ट बनतात की त्यापुढे रेस्टॉरंटची चवही फिक्की पडेल. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि शेवटपर्यंत जरूर बघा. तर हक्का नूडल्स बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 वाटी पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला नूडल्स घालायचे आहेत. पाणी इथे आता उकळायला सुरुवात झालेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण हे नूडल्स टाकलेले आहेत. तर साधारण 2 ते 3 मिनटं नूडल्स शिजायला वेळ लागतो. जास्त ओव्हरकुकही आपल्याला ते करायचे नाही आहेत. त्यामुळे व्यवस्थित असे 2 ते 3 मिनटं नूडल्स आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर मीडियम हाय फ्लेमवर आपण हे नूडल्स 2 ते 3 मिनटं शिजवून घेतलेले आहेत. तर आता त्यातलं पाणी आपल्याला इथे ड्रेन करायचं आहे. त्यानंतर नूडल्सवर आपल्याला गार पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि त्यामुळे नूडल्स हे जास्त ओव्हरकुक होणार नाहीत. नूडल्स इथे आपण आता थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी 2 चमचे तेलामध्ये 7-8 लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला अर्धा वाटी कांदा टाकायचा आहे, तोही याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. चायनीज पदार्थांमध्ये शक्यतो मीडियम हाय फ्लेमवर कुकिंग केलं जातं. तर त्याच पद्धतीने इथेही आपण मीडियम हाय फ्लेमवरच कुकिंग करणार आहोत, ज्यामुळे सगळ्या भाज्यांना क्रंचीनेस तसाच राहणार आहे. त्याचबरोबर इथे मी आता 1 चमचा आलं पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर 4 मिरच्या मी इथे मधोमध कट करून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा वाटी पातीचा कांदा इथे मी चिरून टाकलेला आहे. त्यानंतर उभी चिरलेली शिमला मिर्च अर्धा वाटी इथे मी टाकलेली आहेत. चायनीज नूडल्स बनवताना त्याच्यामध्ये भरपूर भाज्या वापरल्या जातात आणि त्याचा क्रंचीनेस हा आपल्याला व्यवस्थित ठेवायला लागतो, तरच त्याला परफेक्ट अशी टेस्ट येते. त्याचबरोबर इथे मी अर्धा वाटी गाजर उभं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा वाटी कोबी मी घेतलेला आहे उभा चिरून. तर या महत्त्वाच्या भाज्या आहेत ज्या चायनीज पदार्थामध्ये वापरल्या जातात. भाज्यांना छान टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे भाज्या अर्ध्या कच्च्या लवकर शिजतात आणि त्याला चवही छान येते. तर आता या भाज्यांमध्ये मीठ टाकून या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी इथे मी पातीचा कांदाही बारीक चिरून टाकलेला आहे, जो चायनीज पदार्थामध्ये नेहमी वापरला जातो. आता या सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. एक 3 ते 4 मिनटं या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे चिंग्सचा हक्का नूडल्सचा मसाला. ते सगळा मसाला मी हा इथे वापरलेला आहे आणि आता हा मसाला या भाज्यांमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे शिजवलेले नूडल्स टाकायचे आहेत आणि या भाज्या या नूडल्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे सोया सॉस टाकायचा आहे आणि हा सगळा सोया सॉस आपल्याला या नूडल्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर सोया सॉस मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इतर कोणतीही गोष्ट टाकायची नाही आहे आणि आता हे नूडल्स आपले बनून तयार आहेत. जो मसाला आपण याच्यामध्ये टाकला होता त्यामध्ये मीठही असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगळं मीठ घालण्याची गरज लागत नाही. आणि आता 2 ते 3 मिनटं याला छान मिक्स करून वाफ आपण काढून घेतलेली आहे. त्यामुळे इथे आता आपले हक्का नूडल्स हे बनून तयार झालेले आहेत. तर आपण आता हे डिशमध्ये सर्व केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे चायनीज नूडल्स किती छान पद्धतीने इथे बनवून तयार झालेले आहेत. तोच रेस्टॉरंटसारखा लुक आणि फील इथे आपल्याला दिसत आहे.
डिश ही मस्त अशी सर्व मी केलेली आहे. सेम रेस्टॉरंटमध्ये मिळतात त्याहीपेक्षा जास्त चविष्ट असे नूडल्स हे बनून तयार होतात. तर तुम्हीही घरी ही डिश नक्की बनवा. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला ही डिश बनवायची आहे, ज्यामुळे यातील भाज्यांचा क्रंचीनेस जो आहे तो तसाच मेंटेन राहतो. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.